पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लोकसभेतील वक्तव्याविरुद्ध अमरावती शहरातील राजकमल चौकात शेकडो काँग्रेस कार्यकर्त्यांनी रस्त्यावर येत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्राच्या जनतेचा अपमान केला आणि म्हणूनच त्यांनी जनतेची माफी मागावी अशी प्रतिक्रिया काँग्रेसने दिली. दरम्यान मोठ्या संख्येने अमरावतीत काँग्रेस नेत्यांनी आक्रमक भूमिका घेत मोदी विरोधात घोषणाबाजी केल्याने सिटी कोतवाली पोलिसांनी काँग्रेस कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. कोरोना हा महाराष्ट्रामुळे पसरला असा जावई शोध निघा करणाऱ्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी महाराष्ट्राची बदनामी केली त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही आज काँग्रेस पक्षाचे शहराचे अध्यक्ष बबलूभाऊ शेखावत, भैयाजी पवार, विलासभाऊ इंगोले, केडतकरजी आणि सर्व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी यांनी आज निषेध व्यक्त करण्यासाठी इथे जमलेले आहोत. म्हणजे ट्रम्पच्या कार्यक्रमामुळे पूर्ण देशामुळे मध्ये कोरोना पसरला हे सगळं जगाला माहीत असताना धडधडीत खोटं बोलायचं आणि फक्त 4 तासाच्या नोटीसवर देशामध्ये लॉकडाऊन लावायचा या आत्मघातकी पायरीमुळे देशामध्ये जो हाहाकार माजला त्याच्यामध्ये खरं तर महाराष्ट्राने इतकं चांगलं काम केलं की सुप्रीम कोर्टाने आणि हायकोर्टाने सुद्धा महाराष्ट्र शासनाची तरफदारी केलेली आहे. हे असं असताना महाराष्ट्राला बदनाम करण्यासाठी नरेंद्र मोदी साहेबांनी जे पार्लमेंटमध्ये जे वक्तव्य केलं त्याचा आम्ही सर्वजण निषेध करतो आणि महाराष्ट्राचा अपमान करणाऱ्या मोदीला महाराष्ट्राची सर्व आम जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही हे आम्ही विश्वासाने ते सांगू इच्छितो.